सुस्वागतम सुस्वागतम माईक चेक माईक चेक माईक चेक माईक चेक माईक चेक. बाबल्या कार्यक्रम चालू करू टाइम झालो. आता तडे तडे जा पहिलो आधी आणि बघ त्या माईकचा काय झाला. आता माईक सारखं कोण नाही. जा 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 जा. सगळं ठीक ओके. माईक लावलाय हा तुमचा मोठा माईक. सगळं ओके होणार. सगळं परफेक्ट आहे. येणार येणार हां केला चल. कॅमेरा समोर आहे. हसत राहा. काही टेन्शन नका. सगळं ठीक होणार. नमस्कार गाववाल्यानो, कसे आसात? बरे आसात मा? तर बाहेर ना भनभनीत हिमाल लागला आणि या भनभनीत निवरात ना जीवाची कायली होता आणि म्हणान आम्ही कवी संमेलन घेऊन येलो. तर आपण उन्हाळ्यातला कवी संमेलन. कौन है ये लोग? कहां से आते हैं? आणि या कवी संमेलनाचं नाव असा घामाच्या धारा त्याच्यात कवितांचं वार. तर आम्ही कोकणातल्या खाची कोपऱ्यातून नमुने शोधून हाडल्यात. देव नमुने नाही, नामवंत कवी शोधून हाडले असत. तर त्यांची माझी सगळ्यांची ओळख करून घेऊया आणि कवितांचो निवळ अरे देवा परत चुकला कवितांचो निखळ आनंद घेऊया. चला तर हे असं अभंग नाही कविता घेऊची असं. घेऊया घेऊया. म्हाका तबलं म्हणा नको, पेटी म्हणा नको, डपली म्हणा नको, हंडो म्हणा नको, कळशी म्हणा ह्या नको. सगळ्या तुमका येता वाजो? भविष्यात करू तू विचारा माझं. मेल्याच्या 8 गेले आणि 2 रवळे आणि आता शिकतो काय बोलत? काय नाही. तर हे असं हे सुरा चंद्र मारले ना तर आयुष्यात सध्या तुला हाकलून नेतल. हो आकलून देऊ काय? तुमच्या आळ्याचा प्रोग्राम हा. आजो पण जो काढायचा ना तुमची 70 पिढी काढतले. माझा असा आजो काय पंजो सगळा काढतले तुमचा. काय काढून तर बघा ना परत. काढताल काय तुम्ही सांगा. भांडू नका. हा चालू आहे. भांडायचं नाहीये. सगळं व्यवस्थित करायचं. अजिबात भांडू नका. ह्याका सांगण ठेया. ह्याका सांगण ठेया. एक शांत घ्या सगळ्यांनी. थंड घ्या. थंड घेऊन या. काय थंड नाही थंड रवाक सांगता तो. थंड रवाक थंड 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 पण वाईट थंड हाडलं तरी काय फरक नाही. ठीक आहे. तर याचो परिचय मराने आम्ही जाऊया यांच्याकडे. तर हे असं निघलो. ओ ओ ओ बाबूजी उठलात ना. ओ हा निजा गेला. झाला निजान आणखी 2 कोड देवय. हो मी निजाग नाही होतोय. कविता करत होतोय. अशी कविता करतो स्वप्नात करी होत्यात काय? माझी स्टाईल असा ती. स्टाईल दिसता बरी आहे स्टाईल कसली. कारण तर हे असत तिच्या प्रेमात खुळावलेलो बाबलो. खुळावलो दिसता. माका बोलाक दिशा. हो बोला. तर ते खुळावलेलो बाबलो ह्या नावान कविता लिहिली. तग्याला तग्यालाच. अहो काय सांगू तुमका. तग्याला तग्यालाच. वा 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 वा. बेटा तुमसे ना हो पाएगा. हमें तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहा है. तुमसे ना हो पाएगा. तग्याला तग्यालाच. पोचला पुढे बोला काय तर. पुढे बोला. अहो तग्याला अहो गेला का कधीपासून जाता जा. आणि जाता जाता करून गेला माझ्या कवटाचा कवाच. कवचाची बाजू या पोळी या कवचाची बाजू या पोळी हय देवा हिला चणा हाडून माझ्या डोक्यावर बसले. कविता आपले सुरू असत नसते. मराठी माझा परिचय महत्वाचा तो मी तो ती आणि चल जाता तुझं जीव. कविता येता माका वकान टाक आणि मोकळो एकदा. येता येता बोल मरे. आठवतंय थांबा. आठवणं नाही माका. आठवतो सर मी वाईट आठवतंय मग. तुझ्या प्रेमाची वल माझ्या मनात असा म्हणून तर ही चादर अशी माझ्या खाण्यावर असा. हो ती वली करशात चादर. काय कोणाक बोललाय ती. तुमकाच बोलले. या चादरीत पकडून मारतलय. होय चादरीत काय खच्यात मारते तुम्ही. समाज पंचकोशीत ओळख माझी. पंचकोशी काय माका पण 12 वाड्यात ओळखतात लोक. चादरीत ना त्या चादरीत तुमका गुंडळ मारतो. मागाच्या केसात गुंडाळून मारत. हो ते केस दिसतो जंगली कसले. इतके मोठे केस करून त्याला दाल ओढाळके. त्याच केसात तुझं गोळ पकडतलय. हो कोण समजतात कोण माका. हो सांगा ना यांका काय हो. हो एक कोण खायसून घेऊन येईल. नका तुम्ही. भांडू नका. भांडू नका. माफ करा गावाल्यांनो. मधी लिहिलेल्या तांत्रिक अडचणीमुळे कार्यक्रम स्थगित करूचा लागला. आता आपण पुन्हा चालू करूयात. कवी संमेलन कवी संमेलन कवी संमेलन.
तर माझं नाव ना गुलाबी गणपतराव गावडे. प्रेमात माका लोक 3G म्हणतात. आता सगळं शॉर्टकटचा जमानो असा ना म्हणून 3G. माझं शिक्षण आमच्या गावच्या प्राथमिक शाळेत झाला. प्राथमिक शिक्षण. त्याच्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी मी या शहरात गेले. नाव गाव फळफूल लगीन ठरवता नाही असा. कविता संमेलन ना कविता म्हणा कविता. नाव घामाच्या धारा पडले टिप टिप टिप. घामाचे धारा पडले टिप ओ टिप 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 टिंप भरलो तो पाणी वतन दाता. पुढे बोला. ए म्हाताऱ्या हो कोण मीडा हो म्हातारं कोणाक बोलल्यास? का म्हटलं हो म्हातारो काय माझी कविता ऐकून ना आजची तरुण पिढी प्रेमात पडता समजला. म्हातारा अहो लग्न उभं राहिलं ना असे 50 पोरी उभे राहतले समजलं म्हातारा. नको झालो का करूचो होतो तिच्यासोबत संसार आणि फिरवून गेली नांगर माझ्या प्रेमात. कविता म्हणा गेला काय लग्न जुळव गेला. तर जाऊन ये बडीशे पाडा जरा वाईट. ओ बडीशेप काय भजना केल्यात काय? मी ताच म्हणतो स्टाईल असा माझी स्टाईल असा. ही कसली स्टाईल? हो मी सांगताय तर ऐका. कवी संमेलन असा नाही नाही तर भजन असा नाही. गळो जरा थंड करू नाही साखर आणि बडीशेप घ्यावीच लागत समजलंय मला. कधी एक घ्यावाया. हो घेऊन या. तुम्हाला काय अजून हवं असेल आताच सांगा. हो. नाहीतर काही मिळणार नाही. वाईट जरा दुसरा गरम थंड असत तर आपण घेऊन येत तरी चाललो. समज रहे हो तिने माका कधी पत्तो दिलोच नाही आणि मी कधी काय मागलंय नाही. लोकांना यांच्या रडान त्या पाण्यात बुडाम मरते इतके रडके कविता कशा वय आनंद देणारे वय उत्साह आणणारे वय. म्हणजे बघा उन्हाळ्यात सुट्टा आम्याचो वास फणसाचो पण सुट्टा घमघमाट. ओ यमक खया भितूर वास घमघमाट मेळा यमक हा यमक माहित ना. मी सांगते तुमका यमक कसा असता आणि कसा घ्यायचा असता. नेलास नाव नेलास बाण समजते स्वतःक राजा. नेलास नाव नेलास बाण समजते स्वतःक राजा. चोरू नको सगळा म्हणून तुझा माझा यमाचा खाजा. वा ताव होता माझा मिया होतय तिचो. बापूस गेलो मधी आणि झालो लोचो. गेली ती का पोराय झाली. तिच्या कितके पाठी लागतल्या अजून. त्याशिवाय याच्या आयुष्यात कायच नाही. नाहीतर मजा ये ना काहीतरी झणझणीत व्हाया झणझणीत माझ्याकडे आला झणझणीत एकदम कडक. झणझणीत म्हणजे काय उन्हाळ्याचा खावचा नाही मसाल्याचा. उन्हाळ्याचा खावचा नाही मसाल्याचा नाहीतर तोंड उघडता मोडाचा. तुमका मोडाचा त्रास झाला. नाही सारखे बसा ना. बसले होते त्याची वाट बघत ता गेलाच. अहो तर गेला तर जाऊ नये हो. कित्याक त्याच्या मागे लागलात कित्याक त्याच्या नावाने बॉम्ब मारतात. ज्याची होती त्याने नेली खोकले बाये डोळे काळे बघताल्याचे फुटले डोळे. तुम्ही माझ्या भावनांची फकी करतात. पकी आम्ही तुम्ही पकी काय फू करतो. या मी सहन करूच आहे ना. या घराकडे जायकडे हाडे दाखवू नको काय अरे सहन करता. काय माझ्यात फिदी हसतात. आता माझी सगळ्यात भारी एकदम लाजवाब कविता ऐकायचंय तुमचं. ऐका आम्ही ऐकत बसलो. मे महिनो इलो की वर्सान मायराकता येता. मे महिनो इलो की वर्सान मायराकता येता. गिमातल्या सरीसारखो मन माझं थंडगार होता. लगीन झाला त्याचा शिरापडो माझा पण झाला. बघून त्याका मन परत धागे दोरे जोडता. झाले धागे दोरे जोडून. होय मग तुमची कविता असा मीच लिहिलं ही केव्हा लिहिल्या? असं समजू शकतात. कशी सुचली त्याच्यावर खूप कविता लिहिलंय मिया. तुमका सांगतं ह्याका म्हणतात आपणाक पोरा होईनत आणि चौथीक झालेली भगवानच.
ह्याका म्हणतात लोकांच्या पोराक आपण बापूस म्हणून सांगणार. ही कविता माझी असा. ओ, सांगतास का? आणि ह्यो माणूस चोरून त्याका आपली म्हणून सांगता. काय रे? आता मी ह्याका सोडूचच नाही. श्या, ह्याच्यावर मी दावा ठोकतले आता. चोरतोय कविता चोरतोय. नाही नाही हो माझी कविता खूप तुझी famous कविता झालेली खैसून असेल. लिहिलो काय माहिती हा? कसून लिहिल्यात कधी केव्हा लिहिल्यात ह्याच्यावर मी केस ठोकतले या तर माणसावर. ठोकून द्या केस बीस काय सगळं आता टाका मी काय व्हाया सांगत नाही ठोकून आता. द्या. ह्या चोरांका ना नाही जला तर टाकू का? आहे जला. कोण- अरे कोणची कोण- कविता केस चोरूची नाही टाकायच्या रे. वरती. त्याका ठोक त्याका ठोक. अरे खय ओळख त्याची केस ना शोर पडून काढ. मार मार का मार मार. आमचं किलेस आणि आमच्या कविता असेच चालू राहतली. तुम्ही मात्र आमच्या कविताचो आणि या विनोदाचो आनंद घ्या आणि हो उन्हाळो तुमचं मस्त घालया. आम्ही परत येतो पुढच्या पावसाळ्यात नवीन कविता घेऊन, नवीन मजा मस्ती, नवीन विनोद घेऊन. तुम्ही मात्र असेच हसत राहा. आणि हो आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नको. हे म्हाताऱ्या तू तोंड मीठ. म्हातारं कोणाक बोलल्या का म्हटलं? म्हातारं काय का म्हटलं? माझी कविता ऐकून ना तरुण पिढी प्रेमात पडता समाजला. लग्न खाटूचं बोलवलं ना, होतो पण- त्याच्यासोबत संसार. अरे माझा डायलॉग कम्प्लीट होऊ दे ना प्रताप. आता तुझा डायलॉग राहलो काय 50 कोण तो? मारतोय धरून.